दिवाळी निमित्त राज्य राखीव पोलीस बलातील अधिकारी आणि जवानांना फराळाचं वाटप करण्यात आलं. 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता खुले सांस्कृतिक सभागृह येथे दिवाळी निमित्त राज्य राखीव पोलीस बलातील पोलीस अधिकारी आणि जवानांकरता फराळ वाटप आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रमास सोलापूरचे जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्याचप्रमाणे महानगरपालिकेचे उपायुक्त धनराज पांडे, जिल्हा वन अधिकारी धैर्यशील पाटील, जिल्हा कोषाधिकारी रुपाली कोळी, वनाधिकारी संध्याराणी बंडगर, दीपक आंधळकर, प्रिशा फाउंडेशनच्या ॲडव्होकेट ऋतुजा कांबळे, इको नेचर क्लबचे मनोज देवकर आदी उपस्थित होते. अनिल कांबळे सहाय्यक समादेशक यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून प्रमुख अतिथी मिलिंद शंभरकर जिल्हाधिकारी सोलापूर यांना कार्यक्रमाचं अध्यक्षपद स्वीकारण्याबाबत विनंती केली. यावेळी विजयकुमार चव्हाण यांनी प्रमुख अतिथी आणि उपस्थित मान्यवरांचे पुष्पकुंडी आणि सन्मानचिन्ह देऊन स्वागत केलं. त्याचप्रमाणे आयोजित कार्यक्रमाविषयी आणि गटाविषयी माहिती दिली. महानगरपालिकेचे उपायुक्त धनराज पांडे, जिल्हा वन अधिकारी धैर्यशील पाटील, दीपक आंधळकर यांनी आपली मनोगत व्यक्त करून उपस्थित पोलीस अधिकारी आणि जवानांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. प्रमुख अतिथी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये राज्य राखीव पोलीस दलाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता त्याचप्रमाणे कोविड काळामध्ये बजावलेल्या कर्तव्याचा अभिमान असल्याचं सांगितलं. त्यानंतर प्रमुख अतिथी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पोलीस अधिकारी, जवान, मंत्रालयीन कर्मचारी, अनुचारी, सेवानिवृत्त अंमलदार यांना फराळाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर या गट परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. सदरील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार टिंगरे यांनी केलं, तर सदर कार्यक्रमास गटातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, मंत्रालयीन कर्मचारी, अनुचारी आणि सेवानिवृत्त अंमलदार उपस्थित होते.